लड़की का चक्कर आहे गाईस. पोरींच्या चक्कर मध्ये आहे बघा. कोकणच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही जातोय जरा फेरफटका मारायला. शुभम आणि मी आहे. बाकीची पोरं घरी गेलेत कारण का सकाळ सकाळ ते येत नाही, आलशी आहेत. तर आज असंच जातोय फेरफटका मारायला. आज जरा दुसरीकडे जातोय. शुभम बोल काहीतरी. काय बोलू आता, काय बोलणार रे. चल चल चल. अरे इथं आला की ना, मला तो आठवत रे. परशाने मी बिना ब्रेकची सायकल इथं घुसवलेली बाहेर. कुठं रे? आमची तेव्हा नाही का कुणाची सायकल होती? ह्याने दिलेली. काय त्याचं नाव? राहुल. काय त्याचं नाव? सूरजची बघ होती ती लाल. कोण रे? कोण? महाब्दी सूरज? मापदी काय केली ना? महाब्दी का बर्जे पण आहे? मापदी बरं गेला. इथं तेव्हा नाचून असायचं. इकडं नाचणी तेव्हा मी नसायचा. लॉकडाऊन मध्ये एवढा काय माहित नाही. हा, लॉकडाऊन मध्ये पण काहीतरी होती तेव्हा. तर मित्रांनो बघा, भामगरचा मंदिर आहे आणि तिथंच बाजूला भामगराला घरं दिसत आहेत आणि इकडे निगडी आहे खाली. सोम बघा एकसारखा फोटो काढताय. मित्रांनो ती बघा लाजलो. लाजल्या. हा बघा, असा हात लावला ना का बघा कसे होत आहेत. कुठे गेल्या? हे बघा, हे बघा. काकडी भेटले. हे कारीट आहे तो. हे बघा दाखव कुठे आहेत. आवाज कसला आहे? काय माहिती. अरे चष्मा घरात आहे. दिसत रे तरी पण मला क्लिअर. हा, मेहंदी चांगलं शकत नाही ते. ते अलगच वाटतं. सन ग्लासच्या घ्यायच्या. इथून पण भारी पिऊ येते रे. हा घे. त्यांना हे करायची ना. तीन नाही, आपण दुसरा आज नाही. तीन नसतात नाही. तीन दिवसाला काम निघाला. तर मित्रांनो आता धरमबाजीची आला. काय दाखव.
अरे जाऊ काय काय रे आहे दाखव पिवल्यावर पांढरा पांढरा झालंय रे. ही हा बघ दुसरा भेटला. बघ कोणतरी हाय वगैरे. राखण्याला आले असतील कोणतरी. तर मित्रांनो ही केलेवाडीची पाण्याची टाकी आहे. आम्ही आता जरा इकडून जाते. शुभम पाणी प्यायचं बघा, पाणी पण पडतंय ओव्हरफुल. बघ खेकडे बिकडे आहात काय बघ भाटरोला. बिल आहे तिकडे असाड्या मोबाईलवर पडत मी कसा तरी. तर मित्रांनो केलेवाडीजवळ आलोय. बघू शकता इथून काय भारी दिसतोय का. हे आई बघा इकडे कंपाऊंड आहे. आई जाते दलायला. हे बघा गाव. कोंबडा हरवतोय आता. हो तर मित्रांनो या शिड्या बघा काय भारी दिसत आहेत. पावसाचं अजून हे वाढतं ह्याच्यानी खूपसूरती. इकडे कंपाऊंड आहे. हे वाढतं म्हणजे काय हे. अरे खूपसूरती रे निसर्ग. खालपर्यंत आहेत. आणि ते वरती पण पाण्याची टाकी आहेत. 2-2 टाके आहेत. इकडे सगळ्यांची कलमं वगैरे आहेत. तर मित्रांनो ही दुसरी टाकी आहे केलेवाडीतल्यांची. नवीनच आहे. नवीन बांधलेली आहे. हे बघा आम्ही आता इथून पाय वाटेने जातो घरी. मित्रांनो इथे बघा आमच्या कंपाऊंडवर साफसफाई झाली. झाडी मारतायत म्हणजे बाजूची. पप्पा वगैरे पण आले असतील आणि मी उन्हाळतोय. बघू शकता हे बघा तोडतायत. काय गोपा बाबा काय करतो रे. जा रे इथनं. भडकला गोपा बाबा. काहीतरी बोला गोपाल बाबा. असं काय करता तुम्ही. अरे बोल बोल. पैसा काढ पैसा. काहीतरी मोबाईल मध्ये बघताय. आम्ही आलो तसं बंद. लडकी का चक्कर आहे काहीच. पोरींच्या चक्कर मध्ये बघा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये एन्जॉय करून घ्या.